हाय, आमचे वसरिका स्वागत है। आज आम्ही पावसाळी मात जेवचे तैकेळाचे आंबट करतासाठी या जड्डा नाव तोरा तगचे तजंकू तक्कर म्हणून मस्त नाव अस हंगा तरणे झाड काण घेऊया। एक 2-3 मुष्टी काण घेतला। झाड तरणे असल्यारे असे तोंडोचे म्हणता। होड पान असल्यारे चिके जुनो असता तदना तजे देंटो काढू येना पल्ल मात्र काण घेतला पुरो समय एक वेळा धुवून घेऊया आणि ते उद्द नेस्तूच्याक सोड्या। अर्ध कप तोरे दाळी, अर्ध कप दोसा राईस उदकान घालून 1 घंटो तिंबोका सहदगुण आट ब्याडगे मिसंग ये ठीक ना आणि सना कुडको चिंचम उन्ना उदकान घालून अर्ध घंटो तिंबोका एक मिक्स इंदू फर्स्ट मिसंगी चिंचेम आणि थोडे उद्द घालून घेऊन लणा वाटून घेऊया। तक्काची तोरे दाळी धुवून घेऊन उद्द नेस्तोन घालून घेऊन लणा वाटून घेऊया। हंगा उद्द घालच्याना तांदूळ धुवून घेऊन उद्द नेस्तोन तजोटूची 1 टीस्पून कोथंबरी सना कुडको हिंगू हंगा उद्द घाल अशी वापस तरी वाटून घेऊया। एक बॉलान घालून घेऊन सम मिक्स करून हंतोल्या अर्ध हांवें एक एअरटाईट कंटेनरान तो घालून घेवन डीप फ्रिजात दवरतस हे मुखार सोनू जीव कड्गे पोडी बटाटा पोडी पागिळ्या पोडी खंयचे पोडी कान घेवेत पल्ल कटकोन घेवन आता थोडे मीठ घालून घेवन त्या मसालाक मिक्स करूया। हांगा मसालो उण का पल्ल चिके चड दिसका अशें सनसन राउंड उंड करून घेवन हातान चिके चट्ट केला पुरो चड चट्ट करचे नाका। तेल समज तापली नंतर एक घालून घेवन तोंड घेऊया। हांगा या मीडियम फ्लेमान तू तोंड घेवका घाली तक्षण आपोच नाका एक अर्ध मिनिट सोन चढला जाल्ले चिके तांबडे भाजून घेऊया आणि सर्व करूक रेडी कशी करकुरी आस पळया।